कशी नाक खालाही राहता खाली नाकच खाऊन घेते ती. नाही आता मी हा कलर काढून घेतो आणि परत चिटकवतो कलर. असं आहे का? आपल्याला उद्या कलर द्यायचा बघ. कधी? उद्या कुठं? येते का बरं हा कलर आहे ना? तो कलर आहे पण तो असे चित्र काढून ठेवले ना ते चित्र बुजवायला लागते ना. अशी साईड लागते तो आणि चित्र काढून ठेवतो. माझं सोनं मग सरांना दाखवते ना. मग सरांना दाखवायला माहीत काय आहे? ते नाव आहे कसं? वाच ना. वाच ना. वाच बाबा. वाच बाबा. मग वाच तुला वाच रे. तू शाळेत जातो ना का मोठा झाला ना असं का करतो पमी? माहिती पमी तुला अच्छा नाही होता. अच्छो नाही करता येत. नाही आता आहे ना ये त्याचं काढून टाकायचं ते. कोणतं? हे ते नाव आहे मम्मीचं. काय? मम्मीचं नाव आहे.